अमिताज टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे महिनाभर टिकणारा कमीत कमी तेलात बनणारा कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा। तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा। झटपट बघून घेऊया ह्यासाठी लागणारं साहित्य। इथे आपल्याला लागणार आहे हे पातळ पोहे आहेत, हे अर्धा किलो पोहे आहेत। इथे मोहरी घेतली आहे, कढीपत्ता, खोबरं, डालिया, शेंगदाणे, हिरवी मिरची, हळद आणि तेल। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला। आता इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे। पॅन गरम झाल्यावरती आपल्याला त्यामध्ये हे पातळ पोहे घालायचे आहेत आणि ह्याला आपण हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आता आपल्या पोह्यांचा शेप थोडा बदलला आहे। साधारणपणे आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी ह्या पोह्यांना परतायचा आहे। 7 ते 8 मिनिटातच हे पोहे आपले कुरकुरीत होतात आणि मंद आचेवर आपल्याला ह्या पोह्यांना परतायचं आहे। असं हाताने आपल्याला त्याला दाबून बघायचं आहे। पोहे कुरकुरीत झाल्यावरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यांना एका परातीत काढून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला सर्व पोहेमध्ये तेल घालून आपल्याला शेंगदाण्यांना तळून घ्यायचं आहे। खरपूस असं छान तळून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाण्यांना। शेंगदाण्यांचा रंग लालसर होऊपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे। तर हे शेंगदाणे भाजून झाले आहेत। आता पुन्हा आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल घालून खोबऱ्याचे काप केले आहेत त्यांना आपल्याला परतवायचं आहे। छान तेलामध्ये लालसर होईपर्यंत त्यांना देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे। हे देखील मी आता इथे काढून घेते भाजलेल्या पोह्यांमध्ये। कढीपत्त्याला देखील आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे। कढीपत्ता तळून झाला की तो देखील आपण या पोह्यांमध्ये घालायचा आहे। पुन्हा आपण ही जी डाळ घेतली आहे हे डाळीला देखील आपण परतून घ्यायचं आहे साधारण 1 मिनिटासाठी। डाळ आता परतून झाली आहे, हिला देखील आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपण हे सगळं जे तळलेलं आहेत डाळ, शेंगदाणे, खोबरं आणि कढीपत्ता तो आपल्याला पोह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे। आता आपल्याला फोडणी द्यायची आहे। फोडणीसाठी आपण एका पॅनमध्ये तेल घालायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायच्या आहेत। मोहरी चांगल्या तडतडल्या की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरव्या मिरच्या, त्यानंतर आपण ह्यामध्ये लसूण ठेचून घालायचं आहे आपल्याला। मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीला। फोडणीमधील शेंगदाणे आणि लसूण वगैरे छान तडतडला आहे। आता आपण ह्याला या पोह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे।
व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती आपला पोह्यांचा चिवडा रेडी आहे. ह्या पोह्यांच्या चिवड्याला थंड होऊ द्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून चिवडा महिनाभर कुरकुरीत राहतो.